सबस्क्राइब करताना ना घंटी वाजवा, जेणेकरून मी ऑनलाईन आल्यावर तुमच्या फोनमध्ये पण जय महाराष्ट्र नाद गुंजेल. हे गाइस व्हॉट्स अप. सो मी आता करते माझ्या यूट्यूबचं बॅकग्राऊंडचं काम, म्हणजेच आपल्या यूट्यूब स्टुडिओचं. सो तर मी ते वॉलपेपर लावणार, एक प्लेन ग्रे कलरचा. सो त्यासाठी वॉलपेपरवाले अंकल आलेत आणि आता ते वॉलपेपर लावतील आपल्या इथे. पेस्ट करतील. सो पेस्टिंगचं काम सुरू झालंय. अंकल आता करतात पेस्टिंग. अंकल हाय बोल ना सबको. हाय. सो हे पेस्टिंगचं काम करतात, खूप छान काम करतात गाईज. आणि पूर्ण वॉलला आता हेच आपल्या पूर्णपणे पेपर लावणार आहेत. चालू आहे काम आता त्याचा. सो फायनली वॉलपेपर स्टिक झालेला आहे, प्रॉपरली पूर्णपणे लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. सो आपण पुढे जाऊन अजून काहीतरी डेकोरेटिव्ह करूया त्याच्यामध्ये. लाईट पण लावून झालेली आहे. आता वॉलला पण डेकोरेट करूयात, वेगळं लेटर्स आणि फ्रेम्स वगैरे लावून आपण थोडंफार त्याला डेकोरेट करूयात. तर चला. Hey guys, it's another day and I just got a parcel which I ordered from Amazon. तर त्याला आपण ओपन करूया. सो आता हे आपण स्टिकर वॉलला लावूयात. चला. थँक्यू. तर अशा प्रकारे आपला यूट्यूब स्टुडिओ रेडी झालेला आहे. तुम्हालाही नक्की आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच व्हिडिओचा आस्वाद घेता येईल. तर वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. तर सामालिक चमचमीत खा, झणझणीत राहा, सॅम्स किचनचे व्हिडिओ बघत राहा. पुढच्या भेटीपर्यंत राम राम.